अनेक वर्षांपूर्वी भरत बरोबर काम केलं होतं, ते होते एक मालिका दिग्दर्शित करत होता. त्यांनी जेव्हा चित्रपट करतो असं मला सांगितलं, तेव्हा मला काही ते मुळात आपण त्याला नकार द्यावा असं जवळजवळ मी नक्की केलं होतं. पण मालिका दिग्दर्शित करायला काहीच लागत नाही. पालीबाजी जशी आपोआप होते तशी मालिका आपोआप होते, त्याला काही करायला लागत नाही. सिनेमाला खूप काही करायला लागतं. म्हटलं त्यांनी काय मध्ये बरा कुठेतरी इंडोनेशियामध्ये काहीतरी टेलिव्हिजन करत होता, मग तिकडे भूकंप झाला, म्हणजे घटना पाठवण झाल्या. त्यानंतर त्यांनी मला ती गोष्ट ऐकवली, तर मला वाघ सिंह लांडगे गेंडा असले पाळीव प्राणी आवडतात, जे संग्रहालयामध्ये ठेवलेलं प्राणी संग्रहालयामध्ये, कारण ते दुसरं कोणतरी पाळतानी बघतो. मला एक कुत्रा मात्र अजिबात आवडत नाही आणि मला माणसं नाही नीट हँडल करतात, तर प्राण्याचं कुठे करणार, म्हणून मी अत्यंत दूर असतो. त्यामुळे हे ऐकल्यानंतर मग पुढे मी पहिलं कारणच पुढे गेलं, ते कुत्रे वगैरे मी नाही काम करणार. नाही, त्यांनी मला गोष्ट सांगितली. गोष्ट सांगितल्यानंतर म्हणजे असं लक्षात आलं की अशा चित्रपटाची गोष्ट मी पहिल्यांदा म्हटलं, हे कुठे काही परदेशी वगैरे, कारण ते लोक तसं विचार करतात, आपण ते विचारही करत नाही. त्यांनी सांगितलं नाही, माझं संपूर्णपणे माझं स्वतःच आहे. तरी मी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. इकडं तिकडं ती गोष्ट बघून चार पाच ठिकाणी आपले सगळे मित्र आहेत, त्यांना चौकशी करून, आणि मग असं लक्षात आलं की असा सिनेमा कुठल्याच भाषेत कधीच बनलेला नाही. या विषयावरती असं प्राण्याला म्हणजे ते दालमेशांवरती वगैरे सिनेमे झाले ठीक आहे, परंतु प्राण्याला एक खुनी ठेवून त्याच्यावरती असं हे करून असा चित्रपट कधी झालाच नाही. आणि मग मी असं लक्षात ठेवलं की जर झालाच नाही असा चित्रपट आणि असं जर होत असेल, तर त्याच्यामध्ये आपण असणं ते अत्यंत गरजेचं आहे. मग पुढे मागे जेव्हा आमची मुलं सांगतील की आमच्या वडिलांनी काय केलं, तर हिरोईन मागे हिरो नसतो अशा 100 सिनेमात काम केलं, त्यापेक्षा या एका सिनेमात काम केलं असं माझ्या मुलीला सांगायला मिळावं. आणि मला गोष्ट आवडली मुख्य म्हणजे प्रशांत म्हणाले जसं की संपूर्ण म्हणजे पहिल्या दिवशी जवळजवळ पूर्ण चित्रपट त्याच्याकडे कागदावरती तयार होता. काही काही वेळेला मी असे चित्रपट कामात केली, तो तयार झाल्यानंतर सुद्धा कागदावर असेल तर बरं वाटलं असतं असं असतं. त्यामुळे ह्याचं वेगळेपण होतं आणि सगळंच वेगळेपण होतं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी माझं ऑफिस दाखवलं आहे की आम्ही जिकडे जातो, ते कधीच असं कुठे वापरलेलं नाही चित्रपटामध्ये. असे लोक असे हे एक ऑफिस होतं, त्या ऑफिसमध्ये आमचे कलाकार म्हणजे सर्व कलाकार आहेत, ओळखतो, फार सुंदर काम केलं होतं. ते कधीच काम बिन केलं नव्हतं, बारीक सारीक करून केलं. ते इतकी नैसर्गिकता त्याच्यामध्ये आली ना की एक कलाकार कोणतरी नेहमी काम करणारा, मग तो इथे असं करणार, तो असं करणार, ते हे करणार, त्याचे एक नवीन एक ताजेपणा हा याचा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे माझ्यामध्ये. आणि अशी वेगळी गोष्ट मी ह्यापूर्वी कधीच शक्यतो. हे असे जे डिटेक्टिव्ह असतात ते नेहमी भयंकर जगाच्या पलीकडचे अत्यंत तेज तरार वगैरे असतात, पण तो हा इतका नकारात्मक भूमिका आहे आणि त्यातून तो हळूहळू सकारात्मक होत जातो, ते बघणं फार गमतीचं आहे. आणि ते खरंच मी सांगून नाही कळणार, मला असं काही तोंडा वगैरे बोलायची सवय नाही, मी वाईट तर वाईट सांगून मोकळा होतो, पण मी खरंच कधी अशा चित्रपटात आत्तापर्यंत मी अशी गोष्ट असा विचारच नाही बघितला की कोणी या पद्धतीने विचार करून चित्रपट करेल. तर बाकी आता त्यांनी करून ठेवलेले आता लोकांनी त्याला खूप महत्त्वाचं म्हणजे त्याला पाठिंबा दिला. हाय, मी भूषण प्रधान, प्लीज सबस्क्राईब टू राजश्री मराठी.